पुण्यातून दोन तरुणींची सायबर चोरट्यांकडून तब्बल 23 लाखांची फसवणूक झाली आहे. जीवनसाथी वेबसाईटवर ओळख झालेल्या तरुणानं दोन तरुणींना गंडा घातलाय. या प्रकरणी 29 वर्षीय महिलेनं चंदननगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या क्षणाची महत्वाची बातमी आपण पाहतोय. महिलेची आणि आरोपी विराट पटेलची जीवनसाथी या संकेतस्थळावर ओळख झाली आणि त्यानं बाहेरच्या देशात काम करत असल्याचं भासवत मौल्यवान भेटवस्तू पाठवली आहे. पण दिल्ली विमानतळावर कस्टमने अडकवल्यामुळे ते सोडायला पैसे पाठव असं तरुणीला सांगितलंय. तर सुरुवातीला 30,000 रुपये घेतल्यानंतर डिलिव्हरी चार्ज, इन्कम टॅक्स, इम्पोर्ट टॅक्स असे वेळोवेळी बतावणी करून 13 लाख लुटलेत. असाच प्रकार पुण्यातील खराडी इथं राहणाऱ्या एका तरुणीबाबत घडलाय आणि तिचे 1,30,000 रुपयांची फसवणूक तिची झाली आहे. भंडाऱ्याची उधळण म्हणजे